कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांना जेवण मिळण्यास उशीर. चिखली येथील कोविड सेंटरमधील प्रकार. पाऊण वाजेपर्यंत जेवण न मिळाल्याने रुग्ण आले सेंटर बाहेर. चिखलीच्या कोविड सेंटरमध्ये 150 रुग्ण आहेत भरती, तर जेवणाचा दर्जा खालावल्याचा रुग्णांचा आरोप. कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांना 1:15 वाजेपर्यंत जेवण न मिळाल्याने रुग्ण सेंटर बाहेर आले, तर सेंटरवर सकाळपासून पिण्यास पाणीसुद्धा नसून जेवणही निकृष्ट असल्याचा आरोप रुग्णांनी केला आहे. चिखली येथील हा प्रकार. आज दुपारचे 1:15 वाजले तरीही कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांना जेवण न मिळाल्याने पॉझिटिव्ह रुग्ण भुकेने व्याकुळ झाल्याने अखेर कोविड सेंटरच्या बाहेर येऊन बसले होते. हा संपूर्ण प्रकार चिखली येथील कोविड सेंटरवर घडला असून या ठिकाणी रुग्णांना पिण्यास पाणीसुद्धा उपलब्ध नाही, जेवण निकृष्ट असल्याचे रुग्णांनी सांगत याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीच्या शासकीय कोविड सेंटरवर धक्कादायक प्रकार समोर आला असून या कोविड सेंटरवर आज 1:15 वाजला तरीही पॉझिटिव्ह रुग्णांना जेवण देण्यात आले नव्हते, त्यामुळे भुकेने व्याकुळ झालेले रुग्ण सेंटरच्या बाहेर येऊन बसले होते. तर या ठिकाणी नेहमीच जेवण उशिरा येत असल्याचा आरोप येथील पॉझिटिव्ह रुग्णांनी केला आहे. शिवाय या ठिकाणी रुग्णांना पिण्यास पाणीसुद्धा उपलब्ध नसून जेवणही निकृष्ट दर्जाचे असल्याचे उपचार घेत असलेल्या रुग्णांनी सांगितले आहे. या कोविड सेंटरला सध्या 150 जवळपास कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण उपचार घेत आहेत. या रुग्णांना दररोज सकाळ आहार देणे आवश्यक असताना निकृष्ट जेवण आणि तेही उशिरा देण्यात येत आहे, त्यामुळे रुग्णांनी प्रशासनाच्या विरोधात नाराजी व्यक्त केली आहे. तर चिखलीच्या या कोविड सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांनी स्वाभिमानीकडे अनेक वेळा जेवणाबाबत तक्रारी केल्या. या संदर्भात चिखलीचे तहसीलदार यांनाही मग स्वाभिमानीच्या स्थानिक नेत्यांनी सांगितले, मात्र जेवण उत्कृष्ट असल्याचे सांगत त्यांना वेळेवर तेच जेवण देण्यात आले. मात्र आज प्रत्यक्षात परिस्थिती वेगळीच पाहायला मिळाली. यामुळे जेवण पुरवणाऱ्या ठेकेदाराला तहसीलदार पाठीशी घालतायत का काय असा प्रश्न उपस्थित करत या दोघांवरही कारवाई करावी अशी मागणी येथून जोर धरते आहे. तर ज्यावेळी पॉझिटिव्ह रुग्णांनी गोंधळ करत सेंटर बाहेर पाय टाकला त्यावेळी 1:00 तेव्हा त्यांना जेवण देण्यात आले. चिखली येथील अनुराधा कोविड सेंटर येथे कमीत कमी कोविड रुग्ण 150 वरती आहेत आणि इथे वारंवार पेशंटच्या रुग्णांच्या तक्रारी येतात, त्यांचे कॉल येतात आम्हाला, कॉलद्वारे तक्रारी येतात, काही व्हिडिओ टाकतात की ते इथं कोविड सेंटरला जेवणाची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. आज सरकार म्हणते किंवा गाईडलाईन सांगतात की बा रुग्णांना पॅकबंद जेवण दिलं पाहिजे, हे कॅरीबॅगमध्ये जेवण दिलं जातं, ते जेवण वेळेवर नसतं, कधी 12 येतं, कधी 12:30 येतं, कधी 1 येतं, कधी 2 येतं. जेवणाचं काही पेशंटना एवढा त्रास होतो की आज सकाळी त्यांना गोळ्या दिल्या जातात, त्या गोळ्या एक तर ते छोटे थोडेसे पोहे खाऊन गोळ्या दिल्या जातात. काही लोकांना ॲसिडिटीचा त्रास आहे, काही लोकांना शुगर बी पी आहे, वेळेवर जेवण आवश्यक असतं अशा पेशंटना आणि ते जेवण 12:00 मिळतं. आम्ही 2-3 वेळेस तिथे गेलो होते, आम्हाला ते निर्देशन झालं की जेवण 1:00 येतं, कधी 12:00 येतं, कधी 2:00 येतं. आज सुद्धा तसाच एक प्रकार तिथं काहीसा घडला, तब्बल 12:15 तिथं पावणे एकला जेवण तिथं आज आलं, तोपर्यंत लोक तिथं कोविड सेंटरच्या बाहेर आले, बाहेर येऊन तिथं जांगडू करत होते की जेवण जेवण जेवण, काही लोकांना शुगरचा त्रास. अशा परिस्थितीमध्ये ठेकेदार आणि तहसीलदार यांचे लागे दोरे असल्याचं कळतं, कारण तहसीलदार साहेबांना वारंवार तक्रारी देऊन सुद्धा तहसीलदार साहेब त्याच्यावर लक्ष द्यायला तयार नाही आहेत. तहसीलदार म्हणतात उत्कृष्ट पद्धतीचं जेवण आहे आणि वेळेवर मिळतं. नायब तहसीलदार आम्ही तिथं घेऊन गेलो, त्यांना दाखवलं, नायब तहसीलदार वीर साहेब, आणि त्यांना दाखवलं, त्यांनी सुद्धा ती परिस्थिती पाहिली, ती परिस्थिती न सांगण्यासारखी आहे. जेवण असं एका साईडला पडलेलं पन्नीमध्ये, सकाळच्या भाजीमधले शेव रात्रीच्या भाजीमध्ये रात्रीपर्यंत तिथं पडलेलं असतं, डब्यात चेक केले असता ते कडकच होते, म्हणजे ते शेव नेमके आहे कशाचे हे समजायला मार्ग नाही. तहसीलदार साहेबांनी ते पाहिलं आणि ते तशी रिपोर्टिंग माननीय तहसीलदार येळे साहेबांना केली. काय मागणी आता? आमची एक मागणी की तहसीलदार साहेब आणि ठेकेदार यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे,